मित्रांनो, दिवाळी हा सर्वांचा लाडका सण आहे. या सणाच्या निमित्तानं आपण असे रंगीबेरंगी आकाश कंदील बनवतो. आज आपण दोरा, फुगा आणि फिविकॉलच्या साह्यानं सुंदर असा एक आकाश कंदील बनवूया. सुरुवातीला फुगा असा फुगवून घ्या. तो साधारणतः फुटबॉलच्या आकाराचा असावा. तोंडाशी घट्ट बांधून घ्या. आता रंगीत दोऱ्याचं टोक तुम्ही फुग्याच्या तोंडापाशी असं एका हातानं चिमटीमध्ये पकडा आणि हा दोरा फुग्यावरती गुंडाळत जा. दोरा गुंडाळताना तो फुग्याच्या सर्व बाजूने गुंडाळा जाईल याची मात्र काळजी घ्या. आणि असा दोरा आता तुम्ही गुंडाळत जा अगदी सर्व बाजूने. फुगा या दोऱ्यामध्ये जवळपास झाकला जाईल याची काळजी घ्या. असा दोरा गुंडाळत जा अगदी चोहो बाजूने. या आकाराचा आता आपला आकाशकंदील तयार होणार आहे. दोरा गुंडाळून झाल्यानंतर या फुग्यावरती तुम्ही खळ किंवा डिंक किंवा फिविकॉल त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून त्याचं असं द्रावण तयार करा आणि या दोऱ्यावरती असं तुम्ही सर्व बाजूनं लावून घ्या. एकदा लावून झाल्यानंतर हा दोरा पुन्हा गुंडाळायला सुरुवात करा. तुम्ही एका रंगाच्या ऐवजी वेगळ्यावेगळ्या रंगाचे दोरेही वापरू शकता. असे दोरे गुंडाळत जा म्हणजे आता दोऱ्याचा असा जाड थर तयार होईल आणि त्याच्यावरती आणखी एकदा तुम्ही डिंक लावून घ्या. आता हा आकाशकंदील अगदी तुमचा तयार झाला आहे. याला तुम्ही 2 दिवस सुकू द्या म्हणजे तुमचा फिविकॉल घट्ट दोऱ्याला चिकटला जाईल. वरच्या भागातनं असं छिद्र तयार करा ज्याच्यातनं आपल्याला आतमध्ये बल्ब सोडायचा आहे. असा बल्ब छानपैकी आतमध्ये सोडा. हा तुमचा आता आकाशकंदील अगदी तयार आहे. बल्ब चालू करा. पहा किती सुंदर दिसतोय तो. अगदी आहे की नाही सोपा. हा कंदील तुम्हाला असा घरच्या घरी तयार करता येईल. आणि असा आपला कंदील दारावरती लटकवता येईल. आणि रात्रीच्या अंधारामध्ये जर तुम्ही बल्ब चालू केला तर तो अतिशय सुंदर दिसेल. असा सहज आणि सोपा आकाशकंदील तुम्ही तयार करा आणि आपल्या कुटुंबाबरोबर दिवाळी साजरी करा. तुम्हा सर्वांना यावर्षीच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.